केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू गावडेकाका महाराज यांचा वाढदिवस माड्याच्या वाडी इथं भक्तिपूर्ण वातावरणात साजरा झाला। या वाढदिवसाचं औचित्य साधून सद्गुरू गावडेकाका महाराज संस्थापित श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास संस्थेच्या वतीनं प्रधानमंत्री क्षयमुक्त भारत अभियान या केंद्र सरकारच्या योजनेत सहभागी होऊन दातृत्व भावनेनं 6 महिन्यांकरिता 31 रुग्णांना दत्तक घेतलाय। श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू गावडेकाका महाराजांचा वाढदिवस माड्याच्या वाडी इथं भक्तिपूर्ण वातावरणात साजरा झाला। सुरुवातीला हजारो दिव्यांनी सुवासिनींनी गावडेकाका महाराजांचं औक्षण केलं। या वाढदिवसाचं औचित्य साधून सद्गुरू गावडेकाका महाराज संस्थापित श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास संस्थेच्या वतीनं प्रधानमंत्री क्षयमुक्त भारत अभियान या केंद्र सरकारच्या योजनेत सहभागी होऊन दातृत्व भावनेनं 6 महिन्यांकरिता 31 रुग्णांना दत्तक घेण्यात आलं। त्यांना प्रोटीनयुक्त आहाराचं शिधा वाटप करण्यात आलं। या कार्यक्रमास आरोग्य विभाग कर्मचारी लक्ष्मण कदम, अनिरुद्ध चव्हाण, सुरेश मोरजकर, सिद्धेश राणे उपस्थित होते। संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय किनळेकर यांनी सर्वांचं स्वागत केलं। या क्षयरोग रुग्णांना शिधा वाटप करण्यात आलं। समाजातील अशा अनेक तळागाळातील लोकांना संस्थेच्या माध्यमातून सहकार्य मिळावं आणि जगण्यास प्रेरणा मिळावी यासाठी मूकबधीर असलेली आर्टिस्ट पूजा रूपजी धुरी हिचा सद्गुरू यांच्या हस्ते सन्मान करून आर्थिक मदत देण्यात आली। कॅन्सरग्रस्त रुग्ण सुगंधा सुनील सरमळकर यांना वैद्यकीय उपचारासाठी संस्थेच्या वतीनं आर्थिक मदत करण्यात आली। क्षयमुक्त व्हायला पाहिजे, निक्षय व्हायला पाहिजे अशा प्रकारचे योजना या वर्षी राबवलेल्या आहेत। प्रत्येक समाजातील लोकांनी, प्रत्येकाने, प्रत्येक संस्थेने, प्रत्येक तळागाळातील ज्या ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत या संस्थेने एकच ठरवायचं आहे की माझ्या गावात मला क्षयमुक्त गाव करायचं आहे। यावेळी कोकणचं पहिलं दैनिक कोकण 7नं प्रकाशित केलेल्या सद्गुरू गावडेकाका महाराज यांच्या वाढदिवस विशेष पुरवणीचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी सद्गुरू गावडेकाका महाराज, कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण आणि मान्यवर उपस्थित होते। सद्गुरू गावडेकाकांनी आपले विचार मांडताना मला एकेका घराला दुःखातून मुक्त करायचंय, हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि ते मी पूर्ण करणार। दुसऱ्याला उपचारासाठी मदत करणं ही एक सेवा आहे। अध्यात्माच्या वाटेवर चालताना मला माझा व्यवसाय सांभाळून सेवा करण्याचा आनंद मिळतो। हा आनंद तुम्हीही घ्या। सद्गुरूंच्या माध्यमातून राबवलेला संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करा। याच मला वाढदिवसाच्या शुभेच्छा ठरतील असं त्यांनी मार्गदर्शन केलं। म्हणून अध्यात्माच्या वाटेवर चालताना व्यवसायाच्या सुद्धा वाटेवरनं मला चालावं लागलेलं आहे, जेणेकरून लोककल्याणाचं काम चांगल्या पद्धतीने मला करता येईल। अशा या जीवन प्रवाहामध्ये कर्तव्य आणि कर्म त्या नाण्याच्या जसं 2 बाजू आहेत। कर्तव्य आणि कर्म, कर्म केल्यानंतर कर्तव्याची फळं चांगले मिळतात। माझं कर्तव्य आणि माझं कर्म याची सांगड घातली तर मोक्षमुक्तीचा मार्ग प्राप्त होतो। आज आपल्या ह्या भक्ती मार्गाच्या माध्यमातून जवळजवळ 18 उपासना केंद्र आहेत। गेल्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये या ठिकाणी ज्या हॉलमध्ये आपण बसलेलो आहोत या ठिकाणी गणेश महायाग संपन्न झाला। एक वेगळं चैतन्य, वेगळा आनंद होता। हा याग मी का केला तर लोक कल्याणासाठी, तुम्हाला सगळ्यांना सुख समाधान आनंद आयुष्य दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, तुमच्या जीवनाला प्रत्येक वेळी सुगंधीमयी आनंद मिळावं, सुगंधीमय तुमचा प्रपंच चालावं यासाठी केलेला तो गणेश महायाग होता। त्यानंतर 12 सद्गुरूच्या माध्यमातून एखादा उपक्रम मलाही राबवायचा आहे आणि त्याच वेळी मी सद्गुरूनाथनं मुक्त होणार हाच माझा संकल्प आहे आणि तो आजच्या दिवशी मी पूर्ण करण्याचा संकल्प करतोय। याच तुम्ही दिलेल्या मला वाढदिवसाच्या शुभेच्छा। यावेळी एकनाथ गावडे, दत्तात्रय किनळेकर, विजय साहिल, पंकज कामत, प्रीती कुशे, अंजली पावसकर, बापू गावकर, श्रीकृष्ण पाटकर, राजू वाळके,
श्वेता कोरगावकर, भास्कर गावडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राकेश केसरकर यांनी केलं. श्री गावडे काका महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो भक्तांनी दर्शन घेत आशीर्वाद घेतले. भक्तांचा दर्शनासाठी उशिरापर्यंत मठादोख सुरूच होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.